धनलक्ष्मी स्वयंसहायता महिला बचत गट आंदुर्ले बाजारात असलेली सेंद्रिय खताची वाढती मागणी लक्षात घेऊन 2017 साली या बचत गटानं गांडूळ खत प्रकल्पाची सुरुवात केली आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वर्षाला 5 टन हे गांडूळ खत बनवतात। या व्यवसायामुळे महिलांना रोजगार मिळाला, महिला आर्थिक सक्षम झालाय। या निमित्तानं फक्त दत्ता सामंत आणि स्टेजवरच्या लोकांना सांगतो, मगाशी आपण एका गटाचा सन्मान केला, संजीवनी सेंद्रिय भाजीपाला समूह, त्यांची वर्षाची उलाढाल आहे 1,20,98,000 एवढी उलाढाल विक्री आहे। आंदुर्ले बचत गट कोण? यानंतर जानवली बचत गट, आहे बघा श्री स्वामी मोबाईलमध्ये हा मोबाईलचं झालं आहे ना। श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ समूह महिला बचत गट जानवली ना, जानवलीचं नाही होमचा दिवस।